जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भाऊच्या युट्यूब चॅनलवर आणि नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ. तर भाऊ आजची व्हिडिओ खूप खतरनाक झाली आहे. तर भाऊ तुम्ही प्रिव्ह्यू तर बघितला असेल, तर तुम्हाला प्रिव्ह्यू आवडला असेल नक्की लाईक द्या भावांनो व्हिडिओला. तर भावांनो तुम्ही चॅनलवर फर्स्ट असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा भावांनो, कारण की आपण अशाच प्रकारच्या मराठीमधून एडिटिंग करत असतो. तर भावांनो तुम्ही सबस्क्राईब केला तर भावांनो सगळ्यात पहिले तुमच्या फोनवर नोटिफिकेशन येऊन जाईल भावांनो. अशाच प्रकारचे आपण एडिटिंग करत असतो. तर भाऊ आजच्या व्हिडिओचं काय मटेरियल आहे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं जाईल भाऊंनो. आजच्या व्हिडिओचं काय मटेरियल ते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं जाईल भाऊंनो. तर भाऊंनो तुम्हाला काय अडचण आली तर तुम्ही इंस्टाग्रामवर माझा अकाउंट आहे भाऊंनो, त्यावर तुम्ही मेसेज करून द्या. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली जाईल भाऊंनो. आणि तुम्हाला काय मटेरियल पाहिजे असेल तर ते तुम्हाला टेलिग्रामला पण दिलं जाईल. तुम्हाला जर तिथं काय प्रॉब्लेम असेल तर टेलिग्रामला पण दिलं जाईल भाऊंनो. तर भाऊंनो आजच्या व्हिडिओसाठी फक्त आपल्याला एकच ॲप लागणार आहे, ते म्हणजे AlightMotion. तुम्हाला PNG बनवायला फक्त pixellab ॲप लागेल. ते pixellab ॲपवरनं तुम्हाला मी लिंक देऊन टाकाल PNG कशी बनवायची. तर म्हणून आता पहिले आपण AlightMotion ॲप ओपन करून घेऊया. पण तुमच्याकडे तर तुम्हाला जर हवं असेल तर भावनं टेलिग्रामवर जाऊन तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक देऊन टाकाल भावनं. टेलिग्रामवर जाऊन तुम्ही AlightMotion ॲप पिन केलेलं आहे भावनं, ते तुम्ही तिथून डाउनलोड करून घ्यावे भावनं. चला तर भावना व्हिडिओला पुढे न वेळ घालता व्हिडिओला सुरुवात करूया. तर भावनं पहिले आपण AlightMotion ॲप तुमच्याकडे आलं तुम्ही इन्स्टॉल केलं तर भावनं ते पहिले तुम्ही ओपन करून घेऊया. नंतर .5 हा रेशेट सिलेक्ट करून घेऊया. तो सिलेक्ट केल्यानंतर तिथे प्लस आयकन दिसत आहे भावनं, तिथे क्लिक करून इमेज आणि व्हिडिओ क्लिक करा. ऑल करून द्या भावनं. आणि तुम्ही फोटो वगैरे तुम्हाला सगळं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकाल भावनं. तुम्ही काहीच काळजी करू नका भावनं. त्या भावनं तुम्हाला सॉन्ग बिंग सगळं भेटून जाईल, बीट मार्क वगैरे. तर भावनं मी गाणं तर घेऊन टाकला आहे. आता आपल्याला फक्त बीट मार्क करायचं आहे भावनं. बीट मार्क ते तुम्हाला बीट मार्क प्रोजेक्ट देऊन टाकालच. तर भावनं गाणं पहिले ऐकून घेऊया आपण. तर भावनं आपण आता बीट मार्क करून घेऊया. बीट मार्क वगैरे सगळं झाल्यानंतर आपण पुढचं स्टेप उचलूया. तर भावना इथे बीट मार्क करून घेऊया. 20 वर करून घेऊया भावना. तर आपण सगळ्यात शेवटी नेऊया भावना, म्हणजे दुसऱ्या बीट मार्कला सगळ्यात शेवटी नेऊया. सगळ्यात शेवटी गेल्यानंतर आपण बीट मार्कवर त्या फोटोचे 2 भाग करून घ्यायचे आहे भावना. तर त्या फोटोचे 2 भाग करून गेल्यानंतर आपण दुसऱ्या फोटोवर क्लिक करून इफेक्टवर क्लिक करून ॲड इफेक्ट करून घ्या. जो हॉट कलर असेल तर भावना ते तुम्हाला विकत घ्यावं लागेल, मेंबरशिप जॉईन करावं लागेल. तर भावना आता इथं आपल्याला आता साधा इफेक्ट आहे. तुम्हाला मी सगळे स्टेप बाय स्टेप सांगणार आहे भावना. तुम्ही कुठं काही ना चिंता करता व्हिडिओ पूर्ण बघा भावना. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा भावना. व्हिडिओमध्ये पुढेही पासवर्ड असू शकतो. तर भावना तुम्हाला मी शेक इफेक्ट वगैरे सगळं देऊन टाकाल, बीट मार्क शेक इफेक्ट. तर भावना हा शेक इफेक्ट आहे. शेक इफेक्टला वगैरे पासवर्ड नाही राहणार भावना, त्यात काही तुम्ही टेन्शन न घेऊ. सॉरी भावना, मी तुम्हाला चुकीचं सांगितलं त्याबद्दल, कारण की या हॉट कलरला मेंबरशिप नाही घ्यावं लागलं. तर भावना हा शेक इफेक्ट सगळा माझा आहे. तर भावना आपण या फोटोला पण इफेक्ट दिला आहे, तर तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकाल भावना मटेरियल. शेक इफेक्ट वगैरे तर सगळंच मिळून जाईल, त्यात काय वाद नाही. तर भावना PNG कशी बघावू शकता, PNG मी स्वतः बनवली आहे. तर म्हणून तुम्हाला PNG शिकायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे त्या व्हिडिओची, ती तुम्ही तिथे जाऊन त्याच्यावर क्लिक करून द्या भावना. तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघा. आणि तर भावना आपण डायरेक्ट शेवटी घेऊया. तर भावना इथे शांत व्हिडिओ इथून डायरेक्ट मग ॲटिट्यूड स्टेटस, त्याच्यात काय वाद नाही. तर भावना थोडं खाली घेऊन टाकावे, म्हणजे थोडं चांगलं पण दिसतं, नॉर्मल पण नाही घ्यावे. हां भावना आता इथं आपण दुसऱ्या बीट मार्क आपण प्लस आयकन दाबून इथं शेप पहिला याच्यावर राहायचं भावना. शेप खाली स्क्वेअर दिसत त्याच्यावर क्लिक करून पूर्ण झूम करून घ्यायचं. आणि याला कलर याचं ब्लॅक कलर देऊन टाकायचा किंवा व्हाईट देऊन टाकायचा. फ्लिकर मारायचं आपल्याला.
तर भावना आता या रेक्टँगलवर क्लिक करून आता आपण याला ब्लेंडिंग कॅपॅसिटीवर जाऊन 64% करून द्यायचं आणि त्याला या इफेक्टवर क्लिक करून ॲड इफेक्ट क्लिक करून द्यायचं. ब्लिंक असेल ते तुम्हाला दिसूनच जाईल भावांनो. ते ब्लिंकवर क्लिक करून थोडं जास्त करून घ्या भावांनो. 14% 13% करून घ्या भावांनो. शेवटपर्यंत इफेक्ट निवडून घ्यावे म्हणजे सॉरी घेऊन टाकावे. तर भावांनो आता आपल्याला इथं साधा इफेक्ट द्यायचा आहे. तर भावना आयपॅड आपण घेतला आहे. हा आयपॅडला कॅपॅसिटी बघू शकता भावना. एवढी केवढी पण करा आणि लाईटवर क्लिक करून स्क्रीन करून द्या. आणि भावना आपल्याला दुसऱ्या बिटमार्क पर्यंत राहून द्यावा लागेल. इथून लगेच भावना दुसरा इफेक्ट देऊया आपण. तर भावना या इफेक्टवर क्लिक करून सॉरी भावना बिल्डिंग कॅपॅसिटीवर जाऊन किंवा डायरेक्ट लाइटिंगवर जाऊन स्क्रीन करून द्यावा भावना. आणि त्याला फिल स्क्रीन करून घ्यावी भावना. 3 टीम करून फुल स्क्रीन. तर भावना एकदम क्वालिटी वाटेल. तर भावना स्टेटस एवढा अवघड नव्हता. तर भावना थोडा आपण बिल्डिंगसाठी कमी करून घेऊया. हां तो मेन म्हणजे इथे ठेवूया भावना. आणि भावना आता आपल्याला फक्त एकच इफेक्ट घ्यायचं आहे. तर भावना एवढं झालंय. आता आपल्याला फक्त या नावाला इफेक्ट देऊन टाकूया. तुम्हाला या PNGचा पण इफेक्ट सगळंच देऊन टाकलं भावना मी. आता फक्त भावना आता आपल्या नावाचा लोगो घेऊन टाकूया आपण. पिक्सलॅब. तर भावना थोडा असा आडवाईल. तर भावना तुम्ही -45 डिग्री करून द्या. 45 डिग्री झाल्यानंतर भावना त्याला मूव्हमेंट ट्रान्सफर करून थोडं छोटं करून द्या. भावना आता हे शेवटपर्यंत घेऊन टाकूया आपण. शेवटपर्यंत घेऊन इथं मध्ये 2 भाग करू यायचे. 2 भाग केल्यानंतर दुसऱ्या भागाला इथे देऊया आपण. ते ठेवूया थोडं छोट. त्याला आपण कॉन्ट्रास्टवर जाऊन ओव्हरली इफेक्ट देऊन टाका भावना. म्हणजे ते ओव्हरली स्क्रीनवर सगळं हे राहतं. तर भावना आपला स्टेटस पूर्ण झालेला आहे. तर भावना ज्यांनी माझी व्हिडिओ बघितली त्यांना धन्यवाद भावना. आणि तुम्ही असंच पुढच्या व्हिडिओला पण प्रेम द्या. तर भावना जय महाराष्ट्र. तर भावना आता आपण व्हिडिओ एक्सपोर्ट करून घेऊया. पहिले आता माझा तुमचं जाऊन द्या भावना. इथं व्हिडिओवर क्लिक करून एक्सपोर्ट करून द्या भावना.